नमस्कार। आज मी तुम्हाला दोन प्रकारचे गुणकारी काढे दाखवणार आहे। आता सध्या पावसाळा सुरू आहे, तर बऱ्याच वेळा वातावरण चेंज होते, तर अशा वेळी आपल्याला सर्दी खोकला होऊ शकतो। तर हा काढा रोज घेतला तर आपली इम्युनिटी वाढते, आपल्याला सर्दी खोकला होत नाही आणि झालाच तर त्यावर आराम मिळतो आणि कफ बाहेर पडायला सुद्धा मदत होते। आणि ह्या काढ्यासाठी लागणारे सगळे साहित्य आपल्या घरातच उपलब्ध असते। तर आधी मी तुम्हाला काढा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते। तर इथे मी 2 कप काढा बनवणार आहे, त्यासाठी हे साहित्य घेतले आहे। तर मी 4 लवंग घेतले आहे, 7-8 काळी मिरी घेतली आहे, 1 काळी विलायची, 2 हिरव्या विलायच्या, एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, थोडासा अर्धा चमचा ओवा घेतला आहे, चिमूटभर हळद, थोडासा गूळ घेतला आहे, 10-12 तुळशीचे पानं घेतले आहे आणि थोडेसे 1 इंच अद्रक घेतला आहे। सगळ्यात आधी मी इथे खलबत्त्यामध्ये लवंग, काळी मिरी, काळी विलायची आणि 2 हिरव्या विलायच्या बारीक काढून घेत आहे। पहा, अशा प्रकारे थोडंसं जाडसरच काढून घेतले आहे। आता गॅसवर ह्या पॅनमध्ये मी 4 कप पाणी घेते। मला 2 कप काढा बनवायचा आहे, त्यासाठी 4 कप पाणी घ्यायचे। जेवढा काढा बनवायचा असेल त्याच्या डबल पाणी घ्यायचं। सगळ्यात आधी आता आपण दालचिनी टाकून घेऊया। दालचिनी इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप मदत करते आणि यामुळे सर्दी खोकला होत नाही आणि झालाच तर तो कमी होतो। त्यानंतर यात हे जे खलबत्त्यामध्ये आपण काळी मिरी, लवंग, विलायची बारीक करून घेतली आहे हे घालायचे। थोडंसं अद्रक किसून घालायचं। अद्रक घातल्यामुळे घशामध्ये जे खवखव असते ते कमी होते। त्यानंतर यात अर्धा चमचा ओवा घालायचा। जर तुम्हाला जास्त खोकला असेल तर ओवा थोडा जास्त घाला। थोडीशी चिमूटभर हळद घालायची। त्यानंतर थोडासा गूळ घालायचा। काढा तुम्हाला किती गोड हवा त्यानुसार गूळ घालू शकता। आता सगळ्यात महत्त्वाचे यात तुळशीची पानं घालायचे। ही पानं अशी हाताने तोडून घालायची। तुळशीची पानं खूप गुणकारी असतात आणि यामुळे काढ्याला टेस्टही खूप छान येते। आता हा काढा 8 ते 10 मिनिटं लो फ्लेमवर चांगला उकळून घ्यायचा। तुम्हाला जर रोज काढा बनवायचा असेल तर दालचिनी, लवंग, काळी विलायची, मिरी हे मिक्सरमधून काढून त्याची पावडर बनवून ठेवायची, म्हणजे तुम्हाला वाटेल त्यावेळी तुम्ही लगेच काढा बनवू शकता। आता 10 मिनिटं झाले आहे, काढा चांगला उकळला आहे। बघा, थोडा कमी झाला आहे, अंदाजे 2 कप काढा झाला असेल। हा आता एका कपामध्ये गाळून घेऊया। हा काढा तुम्ही कधीही घेऊ शकता, सकाळी उपाशी पोटी घ्या किंवा रात्री जेवल्यानंतर 1 तासाने घ्या। हा झाला आपला काढ्याचा पहिला प्रकार। आता आपण काढ्याचा दुसरा प्रकार पाहूया। तर हा जो शिल्लक राहिलेला काढा आहे हा गॅसवर ठेवायचा। यात थोडंसं पाणी घालायचं। हा काढा खूप घट्ट आहे त्यामुळे यात थोडंसं पाणी घातलं आहे। ह्या काढ्याचा आपण आता चहा बनवणार आहे, तर यात मी अर्धा चमचा चहापत्ती घालते। बऱ्याच जणांना काढ्याची टेस्ट आवडत नाही, त्यामुळे ते काढा घ्यायला टाळतात, तर तुम्ही या प्रकारे काढ्याचा चहा करून पिऊ शकता, त्यामुळे तो प्यायला छान लागेल। चहा आता 5 मिनिटं उकळू द्यायचा। 5 मिनिटांनंतर मी कपामध्ये गाळून दाखवते। आता यात वरून लिंबू पिळायचं। याला तुम्ही लेमन टी म्हणू शकता किंवा मसाला लेमन टी म्हणू शकता। हा प्यायला खूप छान लागतो। तर कसे वाटले तुम्हाला हे काढ्याचे 2 प्रकार? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा।